बेसाव घाल साहेबा रोवनच्या परिवारात सांभाळून सोदाच का घोपान तुझ्या सांफ्रांशा वेरा होडा कुरा रात आमच्या मोगान लास्तोल्या बेसाव घाल साहेबा रोवनच्या परिवारात सांभाळून सोदाच का गोपान तुझ्या बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याची नावी आमच्या स्वामी जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचं मोग आणि पवित्र आत्म्याचे तुमच्यावर आशीर्वाद घालून वचोन येत ख्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडता.